रवि रवि ये तो तेरी पायलों की छन छन है, ये तो तेरी पायलों की छन छन है, आशिकों के दिल की ये धड़कन है, ये तो तेरी पायलों की छन छन है, आशिकों के दिल की ये धड़कन है, छन छन सुने जाए। शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे टेक पेबी. एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे व्हिडिओ मराठी बनवत असतात. आणि मित्रांनो, जर ह्याचे मटे हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये गुगल ड्राईव्हची लिंक आहे, त्यामुळे झिप पाहिलं त्याची पासवर्ड आहे, त्या पासवर्डसाठी व्हिडिओला एंडपर्यंत बघा. आणि फ्रीमध्ये जर मटे हवे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता, त्याच्यावर तुम्हाला सर्व मटे अगदी फ्रीमध्ये भेटून जातील. टेलिग्रामची ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे आणि ते लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तसंच तुम्ही अजूनही आपल्या सुद्धा इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. चला एकदम जबरदस्त कडक व्हिडिओ एडिटिंगला जर वेळ न घालता सुरू करूया. तर मित्रांनो, आपले सगळ्यात आधी म्हणजे तर आपल्या काइनमास्टर ॲपच्या विंडोवरती येत आहे. त्यानंतर ह्या प्लसच्या आयकॉनवरती जाऊन 1:1 हा रेशो घ्यायचा आहे. ओके, तर घेतल्यानंतर आपल्याला सिम्पली त्या फोल्डरमध्ये जायचं आहे आणि स्टार्टिंगला जे आपले फोटो टाकून घ्यायचे आहेत ते सिम्पली ॲड करून घ्यायचे आहेत. आपण थोडेसेच ॲड करणार आहोत. ओके, तर ॲड केल्यानंतर ह्याला इथे क्रॉपिंगच्या ऑप्शनवरती जाऊन थोडंसं असं झूम करून घ्यायचं आणि इक्वलवरती टच करून घ्यायचं. असंच आपल्या सगळ्या फोटोंना करून घ्यायचं आहे. हे मी डेमोसाठी दाखवलेलं आहे मित्रांनो. जर तुम्हाला हे अख्खा व्हिडिओ हवा असेल की रेडीमेड, तर तुम्हाला तो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता हे वाले अशा प्रकारे आपले इफेक्ट हे सगळं टाकून घ्यायचे आहेत. टाकून घेतल्यानंतर ह्याला असं इथून असं थोडंसं ह्याची जी ड्युरेशन आहे ती अशा प्रकारे इथून कमी करून घ्यायची आहे. ह्याला सुद्धा इथून कमी. ओके, तर झाल्यानंतर परत मीडियावरती द्यायचं आहे आणि अजून काही तुम्हाला फोटो ॲड करायचे आहेत आपल्याला. तर ॲड करून घेतल्यानंतर ह्याला थोडंसं इथे एक टाकून घेऊया आपण इफेक्ट. हा डिलीट मारून घेऊया, डबल आलेत हे फोटो. ओके, तर आता इथे आपण फोटो सुद्धा टाकून घेतले आहेत. तर इथे जाऊन आता अजून आपल्याला तेच इफेक्ट तो टाकून घ्यायचा आहे. हा वाला आहे तो. ओके, तर मित्रांनो, आपण इथे आता हे एवढे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर सिम्पली इथे टच करायचं आणि ह्या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं. मी तुम्हाला एक्सपोर्ट करून दाखवतो. तर मित्रांनो, इथे आपला व्हिडिओ एक्सपोर्ट झालेला आहे. त्यानंतर परत प्लसच्या आयकॉनवरती जाऊन 1:1 हा रेशो घ्यायचा आहे. त्यानंतर बॅकग्राऊंडच्या ऑप्शनवरती जाऊन इथून एक ब्लॅक कलरचा बॅकग्राऊंड सिलेक्ट करून ह्याला इथपर्यंत घ्या आणि स्टार्टिंग पोझिशनला येऊन ऑडिओच्या ऑप्शनवरती जावा, फोल्डरमध्ये जावा आणि जो तुम्हाला सॉन्ग दिलेला आहे ते सिम्पली ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर ह्याला एकदम एंडपर्यंत घ्या बॅकग्राऊंडला आणि इथून आपल्याला टाकायचं ते म्हणजे ते इथून. तर ह्याला सिम्पली इथून कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्टार्टिंग पोझिशनला येऊन लेअरवरती जाऊन मीडियावरती आता हा वाला जो इमोजीस आहे ते ॲड करून इथे ओव्हरलेवरती जायचं आहे. आणि मी इथे जे जे इफेक्ट वापरत आहे ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घ्या. हा वाला आता इफेक्ट वापरून घेऊया. ह्याला असं झूम करा आणि ओव्हरऑल ॲनिमेशन असं फ्लिकर द्या. त्यानंतर ह्याला सुद्धा असं जेवढं बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंत न्या आणि ह्या सिम्बॉलला सुद्धा असं ह्याला सुद्धा इथपर्यंत न्या असं. ओके, तर त्यानंतर मीडियावरती जावा आणि आत्ता जो एक्सपोर्ट केला होता व्हिडिओ तो सिम्पली ॲड करून घ्या. इथं मी ऑलरेडी तो व्हिडिओ बनवलेला, त्यामुळं इथे मी करत नाही. ओके, आणि ह्याची जी स्पीड आहे ती थोडीशी
1-2 सेकंदानं वाढवायची आहे आणि बाकीचा भाग इथून कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारचा आपला काही व्हिडिओ दिसेल. तर एवढं झाल्यानंतर आपला आता इथे व्हिडिओ झालेला आहे. थोडंसं आपण बीटवर चालवण्यासाठी इथपर्यंत येऊया आणि ह्याला बॅकग्राऊंडला इथून कट करून येऊ. आणि हा जो व्हिडिओ आहे ह्याला इथपर्यंत घेऊया आणि बाकीच्या सॉन्गला इथून कट करून घेऊया. ओके, तर आता इथे आपला व्हिडिओ झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता की कशा प्रकारे झालेला आहे. जर तुम्हाला स्पार्कर्स जी आहे ती एवढी झूम करून घ्यायची आहे तर तेवढी झूम करू शकता. तर आता इथे व्हिडिओ झाल्यानंतर इथे टच करायचं आहे आणि ह्याला HD क्वालिटी ठेवून या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. लाईक सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया का आता नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. मला गर्व आहे मी आहे मराठा, मला गर्व माझे शिवाजी राजेचा, मला गर्व माझे मराठी मातीचा, मला गर्व आहे या भगव्या रंगाचा, मला गर्व आहे मी